ಜೆ ಮತ್ತು ಕೆನ್ ಉದ್ಮಾಪುರದ ಈ ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ತೆರೆದ ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಜಮ್ಮು ಮತ್ತು ಕಾಶ್ಮೀರದ ಶಿಕ್ಷಣ ಮೂಲ ಸೌಕರ್ಯದ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಉಡಾಯಿಸಿ ಸೂಕ್ತ ಸೌಲಭ್ಯಗಳ ಕೊರತೆಯ ಕಾರಣ ಉದ್ಧಂಪುರದ ದುರ್ಗಾ ಗ್ರಾಮದ ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ತೆರೆದ ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡುತ್ತಾರೆ. कारीगर की महाराज मैं ये चाहता हूँ कि जो डेवलपमेंटल काम है जिनका काम पेंडिंग हो चुका है, रह चुका, किसी वजह से अबैंडन कर दी गई है या कहीं बिल्डिंग डैमेज हो चुकी है, हाँ उन पर ये फोकस किया जाएगा. जो कंसर्न ZDOs हैं उनकी नॉलेज में मैंने अभी इंस्ट्रक्शंस पास किए हैं कि इस किस्म के जो भी स्कूल्स हैं तो वो मेरे सामने लाएं ताकि कोई इस पर हम कार्रवाई कर चुके, उनको हदायत जो है दे चुकी हैं. तो उम्मीद है कि कुछ हम कुछ जो है इन स्कूलों की बिल्डिंग्स के लिए कुछ ना कुछ कर पाएंगे आने दिनों में. बर्गर माटगार लुधियानादल्लि स्वातंत्र अभ्यर्थियागि स्पर्धिसुत्तिद्दारे. ಲೂಧಿಯಾನ್ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಸ್ವತಂತ್ರ ಅಭ್ಯರ್ಥಿಯಾಗಿ ಬರ್ಗರ್ ಮಾರಾಟಗಾರ ರವೀಂದರ್ ಪಾಲ್ ಸಿಂಗ್ ಸ್ಪರ್ಧಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಲಕ್ಷ್ಮಣ ನಾನಕ ಈ ರೀಜನ್ ಆಗಿ ಲುಧಿಯಾನಾ ಜೊ ಹೈ ಬಹುತ್ ಘನಿ ಆಬಾದಿ ವಾಲಾ ಜೊ ಹೈ ಶಹರ್ ಹೈ ಇಸ್ಮೇ ಪ್ರವಾಸಿ ಭಿ ಹಮಾರೇ ಗರೀಬ್ ಬಂದೇ ರಹತೇ ಹೈ ಪಂಜಾಬಿ ಭಿ ಗರೀಬ್ ರಹತೇ ಹೈ ಹಮಾರೇ ಜೋ ಕಿ ಎಜುಕೇಶನ್ ಮಾಫಿಯಾ ಹೈ ಬಹುತ್ ಜ್ಯಾದಾ ಹದ ತಕ್ ಫೈಲ್ ಚುಕಾ ಹೈ ಹಮಾರೇ ಜೋ ಲೋಗ್ ಹೈ ಗರೀಬ್ ಬಚ್ಚೋ ಕೋ ಅಪನೆ ಗರೀಬ್ ಲೋಗ್ ಜೋ ಅಪನೆ ಬಚ್ಚೋ ಕೋ ಮಹಂಗೇ ಸ್ಕೂಲೋ ಮೇ ಪಢಾ ನೀ ಸಕತೆ ಲೇಕಿನ್ ಸರ್ಕಾರಿ ಸ್ಕೂಲೋ ಕೇ ಹಲಾತ್ ಐಸೆ ನೀ ಹೈ ಕಿ ವೋ ಅಪನೆ ಸ್ಕೂಲೋ ಕೋ ವಹಾಂ ಪರ್ ಭೇಜೇ. ತೋ ಇಸ್ಲಿಯೇ ಮೇ ಅಗರ್ ಎಂ ಪಿ ಬನಾ ಲೋಗೋ ಕಿ ವಜಹ ಸೇ ತೋ ಮೇ ಇನ್ಕೆ ಲಿಯೇ ಯೇ ಕರುಂಗಾ ಕಿ ಮೇ ಸರ್ಕಾರಿ ಸ್ಕೂಲೋ ಕೋ ಜೋ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕರುಂಗಾ ಔರ್ ಹೆಲ್ತ್ ಜೋ ಎಜುಕೇಶನ್ ಮಾಫಿಯಾ ಇಸ್ಕೆ ಊಪರ್ ಶಿಕಂಜಾ ಕಸೂಂಗಾ. ಗೌತಮ್ ಗಂಭೀರ್ 2ನೇ ಮತದಾರರ ಆರೋಪದಲ್ಲಿ ಅತಿಶಿ ಐಡಿ ಕಾರ್ಡ್ಗಳನ್ನು ಹಿಡಿದಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಆರೋಪಿಸಿದ್ದಾರೆ. ದೆಹಲಿಯ ಪೂರ್ವದಿಂದ ಬಿಜೆಪಿಯ ಸಂಸದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಗೌತಮ್ ಗಂಭೀರ್ ಅವರು ಆಮ್ ಆದ್ಮಿ ಪಾರ್ಟಿಯ ಎದುರಾಳಿಗೆ ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆ ನೀಡಿದರು. ಅತಿಶ್ ಅವರು 2 ಮತದಾರರ ಐಡಿ ಕಾರ್ಡ್ಗಳನ್ನು ಹಿಡಿದಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಆರೋಪಿಸಿದ್ದಾರೆ. जब आपके पास कोई विजन नहीं होता, जब आपकी पार्टी के पास कोई विजन नहीं होता, कोई एक्चुअल चीज़ आपने 4.5 साल में कुछ किया नहीं होता, तो आप ऐसी एलिगेशंस लगाते हैं. ये इलेक्शन कमीशन डिसाइड करेगा. जब आपके पास विजन होता है ना, तो आप नेगेटिव पॉलिटिक्स नहीं करते. अगर आज आपके पास सिर्फ ये टाइम है कि आप कंप्लेंट्स पे कंप्लेंट्स दिए जा रहे हो, कंप्लेंट्स पे कंप्लेंट्स करे जा रहे हो, क्योंकि आपके पास कोई विजन नहीं है, कोई लोगों को बताने के लिए नहीं है कि आपने 4.5 साल में क्या किया. आप पहले स्टेटहुड के पीछे जाके छुप रहे हो, अब आप एलिगेशंस लगा रहे हो. तो हमारे को नेगेटिव पॉलिटिक्स नहीं करनी. बीजेपी और बाकी पार्टीज़ में ज़मीन आसमान का फ़र्क है. एक सोच में बहुत बड़ा फ़र्क है और वो सोच का फ़र्क रहना चाहिए. हम नेगेटिव पॉलिटिक्स करने नहीं आए, हम पॉजिटिव पॉलिटिक्स करने आए हैं. हम यहाँ पर डेवलपमेंट की बात करेंगे. जैसे मैंने आपको बोला, ईस्ट डेली अधिकार के बंदवर यारनादरू लेक्किसदे भारत काश्मीर यारू प्रत्येकिसबारदु एंदु बीजेपी अध्यक्ष अमित शाह सार्वजनिक सभेयल्लि हेळिदरु. ಬಿಹಾರದ ಸಿಟ್ಮಾರಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಅಮಿತ್ ಶಾ ಸಾರ್ವಜನಿಕ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡುತ್ತಾ, ಮಹಾಗಾತ್ ಬಂಧನದ ಓಮರ್ ಅಬ್ದುಲ್ ಕಾಶ್ಮೀರದಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಇರಬೇಕು ಎಂದು ಹೇಳುತ್ತಾರೆ. ಅವರು ಕಾಶ್ಮೀರವನ್ನು ಭಾರತದಿಂದ ಬೇರ್ಪಡಿಸಲು ಬಯಸುತ್ತಾರೆ. ಬಿಜೆಪಿ ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿಲ್ಲದಿದ್ದರೂ ಸಹ ಬಿಜೆಪಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ವಾಸಿಸುವವರೆಗೂ ಕಾಶ್ಮೀರವನ್ನು ಭಾರತದಿಂದ ಯಾರೂ ಪ್ರತ್ಯೇಕಿಸಬಾರದು. जरा जोर से बोलो भैया, होना चाहिए क्या? ये चाहते हैं कश्मीर देश से अलग हो जाए. मित्रों, मैं राहुल बाबा और लालू जी दोनों को बताने आया हूं, अभी तो नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री है, दोबारा बनने वाले हैं, मगर कभी ऐसा हो गया भाजपा सत्ता में नहीं है, एनडीए सत्ता में नहीं है, तो भी जब तक भारतीय जनता पार्टी के एक भी कार्यकर्ता के तन में प्राण है, हम कश्मीर को हिंदुस्तान से अलग नहीं. ये कश्मीर जो है वो भारत का अभिन्न हिस्सा है. ये कश्मीर जो है
ರಾಯಲ್ ಚಾಲೆಂಜರ್ಸ್ ಬೆಂಗಳೂರು ದೆಹಲಿ ಫಿರೋಜ್ ಶಾ ಕೋಟ್ಲಾ ಕ್ರೀಡಾಂಗಣದಲ್ಲಿ ಪಂದ್ಯಾವಳಿಯಲ್ಲಿ ಉಳಿಯಲು ದೆಹಲಿ ಕ್ಯಾಪಿಟಲ್ಸ್ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಲಾಗುತ್ತದೆ. ರಾಯಲ್ ಚಾಲೆಂಜರ್ಸ್ ಬೆಂಗಳೂರು ದೆಹಲಿ ಫಿರೋಜ್ ಶಾ ಕೋಟ್ಲಾ ಕ್ರೀಡಾಂಗಣದಲ್ಲಿ ಪಂದ್ಯಾವಳಿಯಲ್ಲಿ ಉಳಿಯಲು ದೆಹಲಿ ಕ್ಯಾಪಿಟಲ್ ಕೇಳುತ್ತಿದೆ. ರೋಮಾಂಚನಕಾರಿ ಪಂದ್ಯದಲ್ಲಿ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಲು ಕ್ರಿಕೆಟ್ ಅಭಿಮಾನಿಗಳು ಕ್ರೀಡಾಂಗಣಕ್ಕೆ ಸೇರುತ್ತಾರೆ. ಆರ್ಸಿಬಿ ಆಟದ ಪಂದ್ಯಗಳಲ್ಲಿ ತನ್ನ ಸ್ಥಾನವನ್ನು ದೃಢೀಕರಿಸಲು ಎಲ್ಲ ಪಂದ್ಯಗಳಲ್ಲಿ ಗೆಲ್ಲಬೇಕು. ಆರ್ಸಿಬಿ ಜಯಶಾಲಿಯಾಗಿದೆ. ಡಿಸಿ ಪಾಯಿಂಟ್ ಟೇಬಲ್ನಲ್ಲಿ ಡಿಸಿ 3ನೇ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿದೆ. ಆರ್ಸಿಬಿ ತಂಡದ ಉನ್ನತ ವೇಗಿ ಡೇಲ್ ಸ್ಟೆನ್ ತಂಡದಿಂದ ಹೊರಗುಳಿದಿದ್ದಾರೆ. ಆರ್ಸಿಬಿ ಪೂರಾ ವಿಶ್ವಾಸ ವಿರಾಟ್ ಕೊಹ್ಲಿ ಭಾರತಕ್ಕೆ ವರ್ತಮಾನ ಕ್ಯಾಪ್ಟನ್ ವಾಪಸಿ ಕರೆಂಗೆ ಆಜ್ ದಿಲ್ಲಿ ಹರಾಯಂಗೆ और प्ले ऑफ में के लिए आगे के लिए जगह बनाएंगे जरूर. आज 200 प्लस रन बनाने के चांस हैं आरसीबी के. यदि पहले आरसीबी बैटिंग करती है तो और आरसीबी मैच जीतेगी. आज दिल्ली को उसके होम ग्राउंड में हराएगी. ಏಷ್ಯಾದ ಅತಿದೊಡ್ಡ ತುಲಿಪ್ ಉದ್ಯಾನವಾಗಿರುವ ಇಂದಿರಾಗಾಂಧಿ ಸ್ಮಾರಕ ತುಲಿಪ್ ಉದ್ಯಾನದ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ನೋಡಲು ಪ್ರವಾಸಿಗರು ಶ್ರೀನಗರಕ್ಕೆ ವಲಸೆ ಹೋಗುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಏಷ್ಯಾದ ಅತಿ ದೊಡ್ಡ ತುಲಿಪ್ ಗಾರ್ಡನ್ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ನೋಡಲು ಪ್ರವಾಸಿಗರು ಶ್ರೀನಗರಕ್ಕೆ ಸೇರುತ್ತಾರೆ. ಸುಮಾರು 30 ಹೆಕ್ಟೇರ್ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಹರಡಿರುವ ಇಂದಿರಾಗಾಂಧಿ ಮೆಮೋರಿಯಲ್ ಟುಲಿಪ್ ಗಾರ್ಡನ್ ಉಗ್ರಗಾಮಿ ಹಿಡಿತದ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ನೂರಾರು ಸ್ಥಳೀಯ ಯುವಜನರಿಗೆ ಉದ್ಯೋಗದ ಮಾಧ್ಯಮವಾಗಿದೆ. अप्रैल का महीना लगता है यहाँ टुलिप लगता है एक महीने के लिए. ओवरऑल काम अच्छा रहता है टुलिप की वजह से. जो अंदर फूड बेचते हैं या कुछ कहवा वाहवा कश्मीरी यहाँ पे फेरी वाले आते हैं एक महीने के लिए. बहुत अच्छा काम हमारा ये यहाँ पे शॉल स्वेटर और ये वुडन आइटम्स सब कुछ अच्छा ही रहा. इस साल बहुत अच्छे टूरिस्ट आए इस साल खाली टुलिप के लिए. टुलिप सीज़न बहुत ही अच्छा सीज़न रहता है यहाँ एक महीने के लिए. उम्मीद है कि इससे इसके बाद भी चलेगा. एक दो महीना तीन महीना चार महीना है अभी सीज़न का वो चलेगा अच्छा इंशाल्लाह. फ्रॉम हाँ टूरिस्ट बहुत आएंगे इंशाल्लाह. एक्चुअली टुलिप गार्डन इज़ अ वेरी ब्यूटीफुल प्लेस जो मैं हमेशा आना चाहूँगी. और एक प्लस पॉइंट ये भी है कि यहाँ पर आप आएँगे तो आपके यहाँ लोकल लोगों का बिज़नेस डेफिनेटली इम्प्रूव होगा. तो मैं सारे टूरिस्ट को सारे लोगों को रिकमेंड करूँगी कि इस टुलिप गार्डन में आएँ और देखें और यहाँ के लोकल लोगों का भी थोड़ा किसी तरह से इस तरह से सहायता करें. आई वुड सजेस्ट दैट. इट्स अ ब्यूटीफुल प्लेस डेफिनेटली एवरीवन शुड कम एंड सी दिस. ಇಲ್ಲಿಗೆ ಇಂದಿರಾ ನ್ಯೂಸ್ ಮುಕ್ತಾಯ.